नमस्कार मंडळी, मी नरेंद्र चंद्रकांत रावराणे तुमचं पुन्हा स्वागत करतो मराठा लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खंडोबाचं दर्शन घेतलं. खंडोबाचं दर्शन झाल्याशिवाय शिर्डीत आलेल्याचं पूर्णत्व येत नाही, त्यामुळे खंडोबाचं दर्शन घेतलं आणि आमचं बाबांचं दर्शन कालच झालं. कारण आज प्रचंड गर्दी आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण आलो आहे, पण शिर्डीमध्ये तुफान गर्दी आहे. पण म्हणतात ना की बाबांनी सगळं योजलेलं असतं, त्याप्रमाणे काहीसं झालं आणि तिथे बंटी आमचा होता. बंटीच्या कृपेने म्हणजे बंटीच्या मदतीने आपण बाबांकडे एकदम सहजरित्या पोहोचलो आणि शिर्डी फिरण्यासाठी आणि बाबांचे अनुभव जाणून घेण्यासाठी जी काही मदत झाली ती आमच्या राजू काकांनी केली. तर ते सगळं योजलेलं बाबांनी जे अगोदर ठरवलेलं होतं त्याप्रमाणे आपण सगळं शिर्डीत आल्यावर अनुभवलं. मग त्यात निमित्त मात्र बंटी आणि आमचे राजू काका ठरले, त्यांचे खूप खूप आभार. तर हे सगळं झाल्यानंतर आज आम्ही आलो आहोत पालखी निवारा निघोज, म्हणजे शिर्डीपासून सुमारे 3 ते 3.5 किलोमीटर अगोदर निघोज हे गाव आहे आणि तिथे पालखी निवारा म्हणून आता जे आपण पाहणार आहोत. त्या पालखी निवाऱ्याची खासियत अशी की तिथे आतमध्ये खूप असे छान पक्षी पाहायला मिळतात आणि प्राणी संग्रहालय, पक्षी संग्रहालय आहे. सो आणि तो परिसर इतका फिरण्यासाठी इतका चांगला आहे, खूप छान आणि नयनरम्य आहे. सो आपण हा परिसर पाहणार आहोत आणि त्यातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच एक चांगली माहिती तुम्हाला यातून मिळेल. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करायला विसरू नका. साई पालखी निवारा या नावावरूनच तुम्ही समजलं असाल की हे स्थान कोणत्या कारणासाठी बांधलं गेलं आहे. शिर्डीत होणाऱ्या अनेक उत्सवांच्या दरम्यान बाबांच्या साईंच्या पालख्या या मुंबईवरून किंवा इतर महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणाहून शिर्डीत येत असतात. त्यांना राहण्या खाण्याची सोय म्हणून हा पालखी निवारा बांधला गेला आहे. अशा सुंदर ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नसेल हे कसं शक्य आहे. महाराजांना वंदन करून त्यांचा जयघोष करून आम्ही पुढे निघालो. गणपती बाप्पा, छत्रपती शिवराय, त्याच्यानंतर मारुती, श्रीकृष्ण अशा अनेक देवांचं दर्शन आतमध्ये गेल्यावर पाहायला मिळतं. आत असलेल्या देवी देवतांच्या मूर्त्या व इतर मूर्त्या पाहून दाक्षिणात्य कलाकृतीची आठवण होते. लायन एवढा मोठा लायन असतो. महादेव रूपी छत्रपतींचं दर्शन घेतल्यानंतर आतमध्ये 15 ते 20 फुटांचे भोलेनाथ आपल्याला पाहायला मिळतात.
नक्षीदार कलाकृतींचा आस्वाद घेऊन आम्ही पक्षी संग्रहालय पाहण्यासाठी पुढे सरसावलो. वाईट बघ खालचे. पक्ष्यांसोबतच विविध प्रकारचे शोभिवंत मासे सुद्धा इथे प्रदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. पक्षी आणि माशांसोबतच घोडे, इग्वाना, इमू अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी सुद्धा इथे पाहायला मिळाले. शिवाय बदकही पुढे होतेच. केवढा आहे बघ हाईटला.
तर मंडळी, हे होतं निघोज पालखी निवारा, जे आपण पाहिलं आणि जितकी जास्तीत जास्त माहिती नाही म्हणणार, पण जितकं जास्त दाखवता येईल तितका दाखवण्याचा प्रयत्न केला. इतके शांत आहे इथे या वेळेमध्ये. आता तुम्ही बघताय माझ्या मागे अजिबात चिटपाकूर आवाज नाही, फक्त चिमण्यांचा आणि काही पक्ष्यांचा आवाज येतो. इतकं मनाला शांती देणारं वातावरण आहे या आतमध्ये आल्यानंतर. आम्ही जेव्हा डिसेंबरमध्ये पालखीला येतो तेव्हा हे पूर्ण गजबजलेलं असतं, पूर्ण भरपूर पालख्या बाबांच्या. इकडे पालखी निवारा म्हणजे पालख्या थांबण्यासाठी सुद्धा आहे, परत बाजूला इथे बघितलं तर भोजनसुद्धा आहे मोफत. तर इतक्या सगळ्या सुविधा आहेत. आणि जर तुम्ही इथे राहायला आला तर वाजवी दरात इथे मागे रूमसुद्धा अवेलेबल आहेत. इतका मस्त परिसर आहे, म्हणजे भारी वाटतं एकदम. प्लस तुमचं ज्या मूर्त्या वगैरे आहेत, या सगळ्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप मनाला भावतात. इतकं छान वातावरण वाटतं. आणि झाडी मेन म्हणजे इतकं निसर्गाने वेढलेलं आहे, बऱ्याच प्रकारची झाडं इथे लावली आहेत, त्यामुळे खूप मनाला प्रसन्न वाटतं. त्यामुळे हा खास एक सेपरेट व्हिडिओ करायचा मी प्रयत्न केला, खास करून साई पालखी निवारा निघोजवर. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. असे छान छान व्हिडिओ यापुढेही आणण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत टाटा बाय बाय. देव पाठीशी आहे.